आपलं घर हे सुरक्षित आणि प्रसन्न वाटण्यासाठी घराची स्वच्छता खूप गरजेची आहे। घर जर स्वच्छ असेल तर आरोग्य सुद्धा स्वच्छ असतं। आरोग्याच्या दृष्टीचा विचार केला तर आपल्या घरामधलं जे बाथरूम आहे ते आठवड्यातून 2दा तरी वॉश करायलाच हवं। आठवड्यातून 2 वेळा तरी बाथरूम आणि टॉयलेटचा भांडे स्वच्छ करणे गरजेचं आहे, कारण वॉश बेसिंग नंतर सर्वात जास्त वापर आपण टॉयलेटचा करत असतो। दिवसभरामध्ये प्रत्येक जण कमीत कमी 2 ते 3 वेळा तरी या गोष्टींचा वापर करत असतो। तुम्ही जर घरामध्ये जास्त लोक असाल तर तुमचं टॉयलेट हे दररोज आपण स्वच्छ करायला हवं। यावरून बऱ्याच वेळा घरामध्ये टॉयलेटचा वास सुद्धा आलेला असतो। मग टॉयलेटची स्वच्छता कशी करावी आणि त्याच्यामध्ये वास येऊ नये म्हणून आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात जाणून घेऊयात। नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या YouTube चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। मैत्रिणींनो, टॉयलेट स्वच्छ करत असताना आपल्याला एका गोष्टींची काळजी अवश्य घ्यायची आहे आणि ती म्हणजे टॉयलेट स्वच्छ करत असताना आपल्या हातामध्ये हँड ग्लोव्ज घालायचे आहेत आणि घासणी सुद्धा वेगळी ठेवायची आहे। आणि ही घासणी दुसऱ्या कोणत्याही कामाला वापरायची नाहीत किंवा हँड ग्लोव्ज सुद्धा दुसऱ्या कोणत्याही कामाला वापरायचे नाहीत, कारण की सर्वात जास्त जंतू किंवा किडे हे फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये असतात। त्यामुळे हे जे हँड ग्लोव्ज आहे ते पूर्णपणे तुम्हाला सेपरेट ठेवायचे आहेत व त्यानंतर स्वच्छतेला सुरुवात करायची आहे। बाथरूमची स्वच्छता कशा पद्धतीने करायची आहे, स्टाईल कशा पद्धतीने चमकवायचे आहेत आणि आपले जुने नव्यासारखे कसे चमकवायचे आहेत यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। तिथे जे सोल्युशन वापरलं होतं ते सोल्युशन मी इथे टॉयलेटमध्ये सुद्धा वापरत आहे। टॉयलेट आणि बाथरूम मी एका दिवशी वॉश करत असते। टॉयलेटमधल्या ज्या स्टाईल आहेत त्या आपल्याला स्वच्छ धुवून काढायच्या आहेत। तर इथे मी ऑलरेडी जे लिक्विड होतं ते वापरलेलं आहे। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतंही रेडीमेड इथे लिक्विड टाकून ते वॉश करू शकता। त्यानंतर जी टाकी असते टॉयलेटमधली ती सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून काढायची असते। त्याचबरोबर तिथे आपल्याला डेटॉल सुद्धा टाकून ठेवायचं आहे, कारण की जे काही किडे वगैरे असतील तर ते मरून जातील। आता टॉयलेटमध्ये आपण किती स्वच्छता केली तरी काही ना काहीतरी वास येतच असतो। आपल्या घरात लहान मुलं असतात ते बऱ्याच वेळेस काय करतात, जेव्हा वॉशरूमला जातात तेव्हा ते पाणी वगैरे टाकत नाही, तेव्हा आपल्या घरामध्ये वास सुटतो आणि तो होऊ नये म्हणून एक तुम्ही छोटंसं सोल्युशन मी तुम्हाला इथे सांगणार आहे। हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला वैयक्तिक खूप फरक दिसेल। ॲक्च्युली मलाही खूप फरक पडलेला आहे, कारण की क्लासमधले जेव्हा मुलं येतात किंवा माझा आरुष आहे तर तो सुद्धा सारखा वॉशरूमला जातो तेव्हा तो पाणी कधी टाकतो कधी टाकत नाही, मग त्याचा वापर जास्त होतो आणि तेव्हा वास घरामध्ये येऊ नये म्हणून मी हे सोल्युशन केलेलं आहे आणि याने मला वैयक्तिक खूप फरक पडलेला आहे। हे सोल्युशन तयार करण्यासाठी इथे आपल्याला मोकळी बाटली घ्यायची आहे। फक्त बाटली छोटी घ्या जेणेकरून ती टाकीमध्ये व्यवस्थित बसून जाईल। त्यानंतर काय करायचं आहे, त्या बाटलीमध्ये आपल्याला अर्धी बाटली पाण्याने भरवायची आहे। त्याच्यामध्ये टाकायचं आहे डेटॉल। त्यानंतर जे कपडे धुवायचं कम्फर्ट असतं तर ते 2 ते 3 चमचे टाकायचं आहे। ते सगळे सोल्युशन एकत्र करायचं आहे आणि 3 आपल्या छिद्र पाडायचे आहेत, एक वरती एक मध्ये आणि सगळ्यात शेवटी म्हणजे बॉटमला, असं 3 छिद्र पाडायचे आहेत। आणि ती जी बाटली आहे तर ती बाटली आपल्याला टाकीमध्ये ठेवायची आहे टॉयलेटच्या, किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमचं जे काही ते लिक्विड आहे तर ते खाली पडत राहील छिद्रामधून आणि ते जी दुर्गंधी आहे तर ती सतत नष्ट होत चालेल। जेणेकरून एखाद्या वेळेस जरी पाणी नाही टाकलं तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की ऑलरेडी त्याच्यामध्ये डेटॉल वगैरे असल्यामुळे ते पाण्याचा वासाने निघून जाणार आहे। जेव्हा ही बाटली संपेल तेव्हा तुम्हाला परत दुसरी बाटली तयार करायची आहे आणि ते ठेवायचं आहे। अशा पद्धतीने दुर्गंधी जाण्यासाठी हा एक उपाय खूप छान आहे, तुम्ही करून बघा। आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये याच्यामुळे किडे सुद्धा होणार नाहीत किंवा पाली वगैरे सुद्धा होणार नाहीत। तर माझ्या बाथरूममध्ये वगैरे कधीच पाली होत नाहीत ही सोल्युशन ठेवल्यामुळे। टॉयलेटचं भांडं स्वच्छ करण्यासाठी हार्पिकचा वापर तुम्ही नक्की करा आणि जेव्हा तुम्ही टॉयलेटमध्ये हार्पिक टाकता तेव्हा 10 ते 15 मिनिटं तुम्हाला तसंच ते फरशीवर ठेवायचं आहे आणि नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला टॉयलेट स्वच्छ धुवून काढायचं आहे। अशा पद्धतीने तुम्ही टॉयलेटची क्लिनिंग नक्कीच करू शकता। आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही टॉयलेट आणि बाथरूम नक्की स्वच्छ करा, जेणेकरून तुमचं आरोग्य सुद्धा उत्तम राहील। तर तुम्ही व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।